आता हा जो सगळा तुमचा विषय आहे आताच्या कॅबिनेटमध्ये मी माननीय मुख्यमंत्री मोदींसमोर ठेवतो, आमच्या कॅबिनेट समोर ठेवतो, त्याच्यावर निर्णय करू आणि मग योग्य जो काही निर्णय मुख्यमंत्री जोपर्यंत सरकारकडून आमची मागणी मान्य होत नाही, सकारात्मक प्रतिसाद येत नाही, तोपर्यंत आज आम्ही इथून अजिबात थांबणार नाही। सरकारचा प्रतिनिधी आपल्या सोबत आलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी पुढे या, आपल्याला सगळ्यांना त्यांच्या सोबत बोलायचं आहे, सगळ्यांनी पुढे येऊन बसा, म्हणजे त्यांना आपलं कळेल काय सांगायचं ते, पुढे येऊन बसा सगळ्यांनी। पुढे जे विद्यार्थी एका जागेवर गोळा झालेले सगळ्यांना विनंती की सगळ्यांनी खाली बसून घ्या। कारवे साहेब घ्यायला सांगा आणि पोरांना व्यक्त व्हायला चान्स द्या, पोरांना जागा द्या, स्पेस द्या। थोडं पलीकडे मुलींसाठी रिझर्व केलंय, थोडं पलीकडे मला असं वाटतं ती दळवी कमिटी केली होती, ती मागच्या सरकारच्या काळातच झाली होती दळवी समिती, आणि त्या सरकारच्या काळातच एमपीएससीनी घोषणा केली होती की बाबा अशा प्रकारे आम्ही जो काही डिस्क्रिप्टिव्ह सिलेबस आहे तो 23 पासून लागू करू। परंतु आता आपण सगळ्यांनी ही मागणी केलेली आहे आणि अभिमन्यू पवार आणि भूपेशजी पडळकर यांनी देखील मला रिक्वेस्ट केलेली आहे, तर मी स्वतः आता आमची कॅबिनेटची बैठक आहे, कॅबिनेटच्या बैठकीच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आम्ही तो निर्णय करू, त्या संदर्भात जो काही योग्य निर्णय करता येईल शक्यतोवर सकाळचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी करू। आता कॅबिनेटची बैठक झाल्यानंतर मग त्या संदर्भातली जी काही घोषणा आहे ती मुख्यमंत्री मोदी करतील, तर मला असं वाटतं की एकदा ती घोषणा जर आपण करूया त्यातनं काढूया। फक्त एकच गोष्ट आहे की आता समजा आम्ही सकारात्मक निर्णय करायचा निर्णय केला तर आता 25 म्हणताय मग 27 म्हणाल असं करू नका, कधीतरी आपल्याला, कारण शेवटी युपीएससीच्या समकक्ष जाणं गरजेचं आहे, ते आपल्याही विद्यार्थ्यांच्या हिताचं असणार आहे, त्यामुळे आता हा जो सगळा तुमचा विषय आहे आताच्या कॅबिनेटमध्ये मी माननीय मुख्यमंत्री मोदींसमोर ठेवतो, आमच्या कॅबिनेट समोर ठेवतो, त्याच्यावर निर्णय करू आणि मग योग्य जो काही निर्णय मुख्यमंत्री साहेब विद्यार्थ्यांच्या वतीनं तुमचं आभार मानतो, धन्यवाद थँक्यू। हे धम्मच शहर बघितल्यानंतर इथले रस्ते इथले आगाड्या इथले बंगले सगळं बघितल्यानंतर आमच्या डोळ्यामध्ये अश्रू उभा राहतात की ज्या शेता भातामध्ये माझी माय माझा बाप 12-12 तास काबार कष्ट करतो पण त्यांच्या अंगावरती नवं कापड सणावाराला येत नाही, पायामध्ये चप्पल येत नाही, राहायला साधं चांगलं घर नाही, अशा दारिद्र्यामध्ये माझा बाप जगतो, ते दारिद्र्य मला खालवायचं आहे म्हणून मी इंडियामध्ये आलेलो आहे हे प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये भावणार। ते दारिद्र्य घालवायला आम्ही आलो, आम्ही दारिद्र्याशी दोन हात आम्ही करत आणि म्हणून ग्रामीण भागातली ही लेकरं बाळ इथं आल्यानंतर आम्ही प्रतिनिधी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या घरातले आम्ही आहे। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।